हॅलो मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की जे नवीन सेटिंग आलेले आहे की व्हिडिओ मेड फॉर किड्स, व्हिडिओ नॉट मेड फॉर किड्स, हे सेटिंग तुम्ही कसे सेट करू शकता. तुम्हाला यासाठी यूट्यूब स्टुडिओ नावाची ॲप डाउनलोड करावी लागेल. प्ले स्टोअरवर ती उपलब्ध आहे. त्याद्वारे तुम्ही अत्यंत साध्या आणि सोप्या प्रकारे तुम्ही हे सेटिंग करू शकता. जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब अवश्य करा. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करू. तर त्यासाठी तुम्हाला कोणत्याही व्हिडिओमध्ये त्याच्या आत जावे लागेल. त्यानंतर एडिट ऑप्शनवर जावे लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला जायचे आहे ॲडव्हान्स सेटिंगमध्ये. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथे लिहिलेले दिसेल, इज दिस व्हिडिओ मेड फॉर किड्स ? आणि ती जागा भरणे आवश्यक आहे. इट इज रिक्वायर्ड. त्यासाठी तुम्हाला इथे 2 ऑप्शन दिलेले आहेत. त्यामधील 2मधील एक ऑप्शन सिलेक्ट करायचा असतो. पहिला ऑप्शन आहे येस इट्स मेड फॉर किड्स आणि दुसरा आहे नो इट्स नॉट मेड फॉर किड्स. तर माझा व्हिडिओ नॉट मेड फॉर किड आहे, म्हणून मी दुसरा ऑप्शन सिलेक्ट करतो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या चॅनेलमध्ये जाऊन सेटिंग करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.